काश्मीरी मिरची 10 घेतली आहे, पिळवाली मिरची 10 घेतली आहे आणि तिखट मिरची 10 घेतली आहे. हे स्वच्छ धुवून घेते मी. मिरची धुवून मी कापून घेतली आहे. आता मी त्याच्यामध्ये गरम पाणी घालून भिजवून ठेवते. 20 मिनिटं भिजवून ठेवायचं आहे, त्याच्यानंतर वाटायचं आहे आपल्याला. मिरची भिजली आहे चांगली. आता वाटून घेऊया आपण. मिरचीचं पाणी ठेवलेलं होतं ते थोडं थोडं टाकते मी आता. चटणीला आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी अर्धा वाटी इथे तेल टाकलंय. ते 1 वाटी लसूण चिरलेली टाकतोय. आलं टाकते चिरलेलं अर्धा कप. चांगलं लाल झालंय. आता आपण ही चटणी टाकूया वाटून घेतलेली. तेल सुटलं आहे याला चटणीला. आता आपण बाकीचं टाकूया याच्यामध्ये. काळा मिरी पावडर 1 चमचा, सोया सॉस 1 चमचा, टोमॅटो सॉस 2 चमचे, विनेगर 2 चमचे, मध 1 चमचा, चवीपुरतं मीठ. आपण इथे 2-3 मिनिटं झाकून ठेवूया. आता आपली चटणी झालेली आहे. तेल सुटलंय सगळीकडून. एका बरणीमध्ये आपण काढून घेऊया. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स नक्की द्या.